ओव्हन, न बटर पेपर वापरता आणि बटर पेपरची खास ट्रिक सुद्धा, योग्य प्रमाणासह अतिशय सोपी पद्धत असा हा टी टाइम केक कोणीही बनवू शकेल। योग्य प्रमाणासाठी एक वाटी घ्यायची आहे। वाटीत 3 चमचे मी तेल घेतला आहे। हीच एक वाटी मी चाळलेला मैदा घेतला आहे। मैदा चाळून घ्यायचा आहे। मैद्याचं प्रमाण जसं असेल त्यानुसार बाकीचंही प्रमाण ठरेल। तर एक वाटी मी इथे दूध घेतलं आहे। दूध हे गरम करून थंड झालेले दूध आहे। दूध कोणतंही तुम्ही वापरू शकता। आणि हीच सव्वा वाटी मी साखर घेतलेली आहे। जाडी साखर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे। जर पिठी साखर असेल तर 1.5 वाटी आणि जाडी साखर असेल तर सव्वा वाटी आपल्याला घ्यायची आहे। हे तिन्ही जे प्रमाण आहेत ते वाटीच्या प्रमाणावरती अवलंबून आहेत। जसा मैदा वाढवाल तसं दूध आणि साखरेचं प्रमाण आणि बाकीचंही साहित्याचं प्रमाण वाढवायचं आहे। 3 टेबलस्पून कोको पावडर मी चाळून घेतली आहे। बदामाचा कीस करून घेतला आहे। थोडे बदामाचे मी काप करून घेतले आहेत। अर्धा टेबलस्पून घेतला आहे बेकिंग सोडा। 1 टेबलस्पून घेतली आहे बेकिंग पावडर। 2 टेबलस्पून ही आहे वेलची पावडर। इथे तुम्ही व्हॅनिला इसेन्स सुद्धा वापरू शकता किंवा वेलची पावडरचा। 2 टेबलस्पून पाण्यामध्ये 1.5 टेबलस्पून कॉफी मिक्स करून घ्यायची आहे। बाउलमध्ये दूध घेतला आहे। सर्वात प्रथम घालायची आहे पिठी साखर। पिठी साखर घालून घेतली आहे मी। आता घालायचं आहे तेल। आता घालत आहे मी कॉफीचं पाणी जे आपण करून ठेवलेलं। वेलची पूड घातली आहे आता मी। ही मी साखरमध्ये वाटलेली वेलची पूड आहे त्यामुळे थोडीशी तुम्हाला जास्त दिसेल, पण ही ॲक्च्युअल वेलची आहे। 2 चमचे बेकिंग सोडा, बेकिंग पावडर ही घालून घेतला आहे आता मी। आणि आता घालायचे आहे कोको पावडर। सर्व मिश्रण आहे ते व्यवस्थित आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे। कोको पावडर घातल्यानंतर त्याच्या गुठल्या तयार होतील तर त्या व्यवस्थित हलवून मिक्स करून मोडून घ्यायच्या आहेत। हे बघा अशा प्रकारे। आता घालूया 1 वाटी मैदा। मैदा घातल्यानंतर सुद्धा मिश्रण जे आहे ते व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे। सतत हलवत राहायचं आहे फास्ट हाताने। हे बघा अशा प्रकारे हे मिश्रण आपलं तयार होणार आहे। मस्तपैकी बघा कसा कलर आलेला आहे। आता मी इथे एक टिफिन बॉक्स घेतला आहे कारण हा टी टाइम केक आपल्याला स्क्वेअरमध्ये बनवायचा आहे आणि व्यवस्थितपणे तेलाने पूर्ण ग्रीस करून घ्यायचं आहे। एकदम मस्तपैकी तेल लावून घ्यायचं आहे। आणि बटर पेपर नाही आहे तर हा एक साधा पेपर आहे, त्या कारणाने कापून घेतलेला आहे तो लावायचा आहे आणि परत ह्याच्यावरती व्यवस्थितपणे तेल ग्रीस करून घ्यायचं आहे। हाताच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही व्यवस्थित ग्रीस करू शकता। हे बघा अशा प्रकारे। जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, त्याच्यानंतर ऑलला सिलेक्ट करा जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। आता केकचं जे मिश्रण आहे ते सर्व आपण डब्यामध्ये घालूया। व्यवस्थितपणे 2 ते 3 वेळा असा टॅप करून घ्यायचा आहे कारण जे हवेचे बबल्स तयार होतील ते त्याने मोडले जातील आणि केक आपला व्यवस्थित सेट होईल। आता ह्याला करायचं आहे ड्रायफ्रूटने गार्निश। हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे वापरू शकता। एका बाजूला गॅसवरती मी एक पातेलं 10 मिनिटं गरम करून घेतलं आहे। कढई किंवा मोठं पातेलं काही तुम्ही वापरू शकता। यावरती स्टीलचा स्टँड किंवा एखादी प्लेट अशी उपडी घालून ठेवायची आहे। आता याच्यावरती मी केकचं भांडं ठेवत आहे आणि ह्याला झाकून ठेवायचं आहे। असं झाकण लावायचं आहे की कुठल्याही बाजूने हवा जाणार नाही। आता या झाकणाला इथे होल आहे म्हणून मी बघा इथे गव्हाचं पीठ लावून ठेवलं आहे कारण याने वाफ बाहेर जाणार, त्याच्यामुळे ह्याला मी असं गव्हाचं पीठ लावून ठेवलं आहे की जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही। पूर्ण 40 मिनिटे ह्याला आपल्याला बेक करायचं आहे। गॅस ठेवायचा आहे लो मीडियम फ्लेमवर, म्हणजे एकदम लोही नाही आणि मीडियमही नाही, त्याच्या मधोमध आपल्याला गॅसची फ्लेम ठेवायची आहे। बरोबर 40 मिनिटं लागली आहेत केक तयार होण्यासाठी आणि आता 5 मिनिटांनंतर मी हे चेक करत आहे। बघा मस्तपैकी आपला केक तयार आहे, सुरीला असं काही लागत नाही आहे। आता आपण केकच्या कडा ज्या आहेत त्या लूज करून घेऊया। हे बघा अशा प्रकारे। याला आता मी उपडी करत आहे आणि डब्यावरती टॅप करत आहे।
बघा विदाऊट मोल्डसुद्धा मस्तपैकी हा केक आपण टिफिन बॉक्समध्ये अशा तयार करू शकतो. असा एखादा टिफिन बॉक्स आपल्या घरी असतोच स्टीलचा. आता जो हा पेपर आहे तो काढून घ्यायचा आहे. विदाऊट बटर पेपर मी हा केक बनवलेला आहे. आता हे जे ताट आहे ते मी ठेवणार आहे उपडी आणि केकला आता आपण सरळ करूया. वाव, बघा मस्त दिसतोय ना केक. स्लाइस करूया याच्या हव्यात अशा. बघा मस्तपैकी कसा स्पॉन्जी केक तयार झाला आहे. चांगलं टेक्स्चर सुद्धा आलेलं आहे. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. टी टाइम हा केक ट्राय करा. कमेंटला मला कळवा रेसिपी कशी झाली आहे. इंस्टाग्रामला मला फॉलो करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल. तुम्ही माझ्या ज्या रेसिपी ट्राय करता त्याचे फोटो तिथे सेंड करा. मग ह्याचाही आपण एक व्हिडिओ बनवू. सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.